ऑर्गॅनिक न्यूट्रिएंट, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आणि हार्मोन. ओके, या सगळ्या गोष्टी ट्रान्सपोर्ट व्हायला पाहिजे थ्रू आउट द प्लांट बॉडी. सो द स्मॉल डिस्टन्स ट्रान्सपोर्ट मीन्स ट्रान्सपोर्ट विदिन द सेल. सेलच्या सेलमध्ये, हा सेलच आहे त्याच्यातच इकडे तिकडे ट्रान्सपोर्ट करायचंय. दॅट इज द स्मॉल डिस्टन्स ट्रान्सपोर्ट. अँड द लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट दॅट इज कसं होणार आहे, अक्रॉस द सेल, within the cell or across the cell membrane from cell to cell. सेल मध्येच किंवा एका सेल मधनं दुसऱ्या सेल मध्ये. हा, मग स्मॉल डिस्टन्स ना, सेल मध्येच किंवा एका सेल मधनं दुसऱ्या सेल मध्ये, हे काय झालं, स्मॉल डिस्टन्स ट्रान्सपोर्ट. मग ते कसं होणार आहे, बाय डिफ्युजन, बाय फॅसिलिटेटेड डिफ्युजन, पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट और ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. And the long distance transport is through vascular system. म्हणजे रूट पासनं वरती, आता हे एवढं मोठं झाड आहे, एवढ्या मोठ्या झाडाच्या वरपर्यंत त्याला पाणी लागतंय, तेव्हाच तिकडे लीव्ज येतात, तेव्हाच ते फोटोसिंथेसिस होतं. मग हे काय झालं, लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट झालं. मग लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट इज ऑल्सो कॉल्ड ऍज ट्रान्सलोकेशन. आणि हे महत्वाचं तुमच्या एनसीईआरटी ने दिलेलं आहे ऑन पेज नंबर किती, पहिल्याच पेजवर बोल्ड लेटर मध्ये दिलंय बघा, 175. Translocation दिसतंय. So long distance transport is by means of xylem and phloem and that is called as a translocation. एका ठिकाणाहून त्याचं लोकेशन बदलतं है ना, मोबाईल वरनं आपण कसं लोकेशन सेंड करतो तसं ते लोकेशन बदलतं आणि हेन्स इट इज अ ट्रान्सलोकेशन. कळतंय? हेन्स दॅट इज अ ट्रान्सलोकेशन. ओके, आता हे आपण ऑलरेडी केलेलं आहे. ट्रान्सपोर्ट इन झायलेम दॅट इज वॉटर अँड मिनरल इज ऑलवेज युनिडायरेक्शनल. हे पण महत्वाचं आहे. खालच्या पॅरेग्राफ मध्ये दिलंय, हायलाइट करा. त्याच पेजवर खाली दिलंय. अन इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट दॅट नीड टू बी कन्सिडर्ड इज डायरेक्शन ऑफ ट्रान्सपोर्ट. इन रूटेड प्लांट ट्रान्सपोर्ट इन झायलेम वॉटर अँड मिनरल इज इसेन्शियली युनिडायरेक्शनल. कुठून? From root to stem. An organic and mineral nutrient, however, go multi-directional transport. Okay? कोण multi-directional ह्याच्यावर क्वेश्चन येतात. एनसीईआरटी प्लीज वाचा बिफोर कमिंग फॉर द एक्झाम. शुक्रवारी परत एक्झाम आहे, 5 टॉपिक आहे, 5-6 टॉपिक आहे. सगळं ह्युमन फिजिओलॉजी संपवलंय आज आपण. ह्युमन फिजिओलॉजीचं आजपासून वाचायला लागा तर जमेल. 11वीचे व्हिडिओज आहेत, 12वी ऑफलाईन केलेले आहेत, प्लीज करा. ओके, सो ऑर्गॅनिक अँड मिनरल न्यूट्रिएंट युनिडायरेक्शनल कोण आहे? वॉटर अँड मिनरल. ऑर्गॅनिक अँड मिनरल न्यूट्रिएंट इज मल्टी डायरेक्शनल. ओके, ते कोण ट्रान्सपोर्ट करतं? बेसिकली फ्लोएम. ठीक आहे. The mineral nutrients are taken up by the roots and transported upward into the stem, leaves and growing region. When the plant undergoes senescence, senescence म्हणजे काय? When the plant is undergoing senescence, तिथे दिलंय बघा पुढच्या पानावर. senescence म्हणजे माहितीये, म्हणजे प्लांट ओल्ड होतोय किंवा तो नियर डेथ आहे. प्लांट ओल्ड होतोय किंवा तो नियर डेथ आहे, तेव्हा तो काय करतो? त्याचे जे न्यूट्रिएंट, आपल्याकडे कसं आपल्याला वडिलांची प्रॉपर्टी मिळते, तसं ते जेव्हा ओल्ड होत आहे, डेथ जवळ जात आहे, तेव्हा ते त्यांची प्रॉपर्टी म्हणजे काय? त्यांचं न्यूट्रिएंट. त्यांच्याकडे थोडी पैसे, सोनं, चांदी, प्रॉपर्टी, घर, बंगला आहे, हो की नाही? त्यांचं प्रॉपर्टी म्हणजे त्यांच्याकडे असलेले न्यूट्रिएंट. ते न्यूट्रिएंट देऊन जातात ग्रोईंग रिजनला अँड दे आर मूव टू द ग्रोईंग पार्ट. किती ब्युटिफुल आहे. हो, ते त्यांचे जे न्यूट्रिएंट, ते आता माहिती की आता पान गळून पडणारे, येलोईंग होणारे, गळून पडणारे पान म्हातारं झालं, त्याच्याकडे जे न्यूट्रिएंट असेल तो स्टेम मध्ये जे काही ग्रोईंग पार्ट असेल त्याला तो देऊन जाईल. किती ब्युटिफुल मेकॅनिझम आहे बघा. हायलाइट करा त्याला. हा,
हार्मोन्स और प्लांट ग्रोथ रेग्युलेटर हे सेम इथे लिहिलंय. हार्मोन्स और प्लांट ग्रोथ रेग्युलेटर and other chemical stimuli are also transported, though in very small amount, sometimes in strictly unidirectional manner. So in a flowering plant there is a complex traffic of compound moving in different direction, each organ receiving some substances and giving out some other. कळतंय का ह्याचा अर्थ? इतकी ट्रॅफिक होऊन जाते, काय युनिडायरेक्शनल जात आहे, काय वरती जात आहे, खाली जात आहे, साईडला जात आहे, मल्टी डायरेक्शनल जात आहे. सो तिथे ती ट्रॅफिक सगळी येऊन साचते. ओके. सो मीन्स और टाइप्स ऑफ शॉर्ट ट्रान्सपोर्ट, शॉर्ट डिस्टन्स ट्रान्सपोर्ट अँड लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट. शॉर्ट डिस्टन्स ट्रान्सपोर्ट कसं आहे? ऑकर विदिन द सेल और फ्रॉम वन सेल टू अनादर at a very short distance. शॉर्ट डिस्टन्स म्हणजे सेलच्या सेलमध्ये किंवा सेल टू सेल, फ्रॉम वन सेल टू अदर सेल. तुमच्या मॉड्यूल मधलंच आहे. सो पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट इज व्हॉट? वेअर नो एनर्जी इज रिक्वायर्ड. हिअर देर इज नो एनर्जी, एटीपी लागत नाही. पॅसिव्हला तिथे मॉड्यूल मध्ये लिहिलं तरी चालेल. पॅसिव्हला एनर्जी लागत नाही. ऍक्टिव्ह मध्ये देर इज अ एक्सपेंडिचर ऑफ एटीपी. So passive transport, see, it transport occurs according to concentration gradient, म्हणजे from higher concentration to lower concentration, higher to lower. Okay, without the expenditure of ATP. इथे ATP खर्च होत नाही. Without the expenditure of ATP, and it is occurring by following method: simple diffusion and facilitated diffusion. ओके. सिंपल डिफ्युजन कसं होतं? पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट दोन पद्धतीने, सिंपल डिफ्युजन अँड फॅसिलिटेटेड डिफ्युजन. आणि ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट जे आहे, पुढे काय म्हटलंय बघा त्यांनी, ऍक्टिव्हचं दिलंय का? वाचा मॉड्यूल मधनं. ऍक्टिव्ह इज व्हॉट? बर, ऍक्टिव्ह लिहा मग खाली, नसेल दिलं तर लिहा. ऍक्टिव्ह इज with the expenditure of energy and can be against concentration gradient. Can be against concentration gradient. Against the concentration gradient with expenditure of energy. So active and passive कळलं. Passive, no ATP, ATPs are involved. With the concentration gradient, toward the concentration gradient from higher to lower, it is against the concentration gradient. म्हणून म्हणजे लोअर कडनं पण हायर कडे जातील आणि म्हणून मग एनर्जी तिकडे लागते. ओके, चलो आता द फर्स्ट इज अ डिफ्युजन. सो गिव means of transport. The first is a diffusion. NCRT page number 176.
काय काय पॉइंट आहे बघा. डिफ्युजन इज अ पॅसिव्ह प्रोसेस. डिफ्युजन इज पॅसिव्ह. पहिलीच लाईन दिली एनसीईआरटीत हायलाइट केलं तरी चालेल. मुवमेंट इज पॅसिव्ह ओव्हर अ शॉर्ट डिस्टन्स. सो डिफ्युजनच्या तिथे लिहून टाका शॉर्ट डिस्टन्स, असं तिथे लिहा शॉर्ट डिस्टन्स ट्रान्सपोर्ट. शॉर्ट डिस्टन्स ट्रान्सपोर्ट कसं कसं आहे, एक तर विदिन द सेल और फ्रॉम सेल टू सेल. Within the cell or from cell to cell. So it is a passive. There is no expenditure of energy. Molecules move randomly. हे properties आहेत त्याच्या. And molecules from higher concentration to lower concentration. Molecule is moving from higher concentration to lower concentration. And it is slow process and very important, it is not depending on the living system. म्हणजे काय? It does not depend on the living system. डिफ्युजनचं आपलं एक्झाम्पल द्याल का मला? घरातलं एक्झाम्पल, घरात काम करत असाल तर येईल. बरं लिहून घे. स्लो प्रोसेस घरातलं एक्झाम्पल डिफ्युजनचं. उदबत्ती लावता देवाजवळ, सगळीकडे त्याचा सुगंध येतो. दॅट इज अ डिफ्युजन. बट डिपेंड अपॉन द उदबत्ती, सेंटेड आहे का थोडी कमी सेंटेड आहे. आपली ही असते कापुराचं, ते मिळतं आजकाल मशीन, त्याच्यावर कापूर ठेवलं तर त्याचा सगळीकडे वास येतो, कापूरदाणी. डिफ्युजन. ॲम्बिप्युअर डिफ्युजन. त्याच्यानंतर शरबत करता, साखर टाकता, मग ती दॅट मूव्स फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन थ्रू आउट द सोल्युशन इज अ डिफ्युजन. राईट. सो डिफ्युजन ही लिव्हिंग सिस्टीम मध्येच होते असं नाही, त्याला लिव्हिंग सिस्टीम नसेल तरी चालतं. आता शरबत बनवणं काय लिव्हिंग सिस्टीम आहे का? नाही, पण ते पण डिफ्युजन आहे. उदबत्ती, घर काय लिव्हिंग आहे का? आपण राहतो लिव्हिंग आहे, पण भिंती लिव्हिंग आहेत का? नाही, पण ते सगळ्या रूम मध्ये त्याचा सुगंध पसरवतात. सो इज अ डिफ्युजन. आता एक खूप महत्वाचा शब्द त्यांनी दिला. मग डिफ्युजन कोणाचं होणार आहे? सॉलिड किंवा सॉरी गॅसेस किंवा लिक्विड. सॉलिडचं डिफ्युजन होईल का? नाही, जनरली व्हेरी स्लो. So diffusion is only for liquid and gases. आणि एक महत्वाचं त्यांनी हे केले तिथे हायलाइट करा, डिफ्युजन इज व्हेरी इम्पॉर्टंट टू प्लांट सिन्स इट इज ओनली मीन फॉर गेशियस मुवमेंट विदिन द प्लांट बॉडी. प्लांट बॉडी मध्ये गेशियस मुवमेंट फक्त डिफ्युजनने होते. तिथेच बघ एनसीईआरटी मध्ये डिफ्युजनची खालच्या लाईनी बघा, diffusion is very important to plant since it is only means for gaseous movement within the plant body. प्लांट मध्ये ब्रीदिंग ऑर्गन आहेत का? नाही, पण त्यांना पण ऑक्सिजन लागतं, ते CO2 बाहेर टाकतात. मग ते कसं? दॅट इज ओनली बाय डिफ्युजन. क्लिअर? तर हे आहे डिफ्युजन. ओके, इथे सगळं हायर कॉन्सन्ट्रेशन आहे, त्या बाटलीमध्ये काहीतरी लिक्विड आहे, परफ्यूम आहे, चला परफ्यूम आहे, आणि ते सगळीकडे जाते का? फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन, फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. करा असं डिफ्युजन. फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू द लोअर कॉन्सन्ट्रेशन इज अ डिफ्युजन. डिफ्युजन. पोटॅशियम परमॅंगनेटचा कलर मला शाळेत असताना खूप आवडायचा. ते पाण्याचा कलर तो इतका मस्त असायचा आणि मग आम्ही म्हणायचो पोटॅशियम परमॅंगनेट कलरचा ड्रेस पाहिजे. सो
दॅट इज अ डिफ्युजन. इथे नाहीये, इथे ते क्रिस्टल त्याचे टाकलेत, डिफ्यूज व्हायला लागले आणि डिफ्युजन पूर्ण झालं. ओके, हा जो कलर पोटॅशियम परमॅंगनेट कलर, सो दॅट इज अ डिफ्युजन. किंवा साखर तुम्ही डिझॉल्व्ह करताय, मीठ तुम्ही पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करताय, इज अ डिफ्युजन. ओके, so it's not depending upon the living system. So obviously it is in gases and liquid. Gaseous पण पाण्यात विरघळतीये ना. साखर टू साखर असं नाही होणार ना, पाण्यात विरघळतोय ना आपण, मग इट इज इन लिक्विड. सॉलिड विच इज इन लिक्विड इज अ डिफ्युजन. बट सॉलिड अँड सॉलिड, साखर आणि मीठ मला एकत्र करायचंय, साखरेचे क्रिस्टल आणि मिठाचे क्रिस्टल नाही होणार ना, ते डिफ्यूज नाही होणार. डिफ्युजन इज व्हेरी इम्पॉर्टंट इन प्लांट्स. हे मी म्हटलंय खूप महत्वाचं आहे, सिन्स इट इज ओनली मीन्स ऑफ gaseous exchange in plant body. What are the factors affecting to diffusion? बघा, कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, परमियाबिलिटी ऑफ मेम्ब्रेन, किंवा मेम्ब्रेन असेल तर ते एका मेम्ब्रेन मधून दुसऱ्या मेम्ब्रेन कडे गेले पाहिजे. सो परमियाबिलिटी ऑफ द मेम्ब्रेन सेपरेटिंग देम. टेम्परेचर जास्त तर डिफ्युजन काय, टेम्परेचर जास्त तर डिफ्युजन जास्त. एक काम करायचं, चिल्ड पाणी घ्यायचं, आज घरी जाऊन करा. म्हणून म्हणते की घरात किचन मध्ये काम केलं ना की बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतो. चिल्ड वॉटर घ्या, आता सगळ्यांच्या घरी चिल्ड वॉटर सध्या आहे, उन्हाळा इतका प्रचंड असल्यामुळे. आणि एक गरम पाणी घ्या आणि सेम साखर दोन्ही पाण्यात मिक्स करा. कुठल्या पाण्यात फास्ट डिझॉल्व्ह होईल ते मला उद्या सांगायचं. गरम पाणी. सो टेम्परेचर, प्रेशर वाढवलं की परत डिफ्युजन पण. So it is all depend upon the factors. So these are the factors which are affecting on diffusion. Important. शेवटच्या दोन लाईनी दिल्या डिफ्युजनच्या एनसीईआरटी मध्ये दिल्या. Now the facilitated diffusion. So what is a facilitated diffusion? Give heading. Facilitated diffusion. The movement of molecule from higher concentration, same हे डिफ्युजनच आहे पण ते फॅसिलिटेट केलेलं आहे. ओके, so the movement of molecule from higher concentration to lower concentration with the help of certain protein present in the plasma membrane. प्लाझ्मा मेम्ब्रेन वर असलेल्या प्रोटीन्स मध्ये असलेलं, म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेनचे प्रोटीन त्याला घेऊन जाईल. आता आपण जे बघितलं ते HRC कॉम्प्लेक्स जो रिसेप्टर होता, दॅट इज अ फॅसिलिटेटेड डिफ्युजन. कळतंय का? इज अ फॅसिलिटेटेड डिफ्युजन. सो मेम्ब्रेन वर जे प्रोटीन चॅनल्स आहेत ते त्या मॉलिक्यूलला आतमध्ये घेऊन जातील. म्हणजे सरळ सरळ मॉलिक्यूल आतमध्ये आला की तो सिंपल डिफ्युजन, पण त्या प्रोटीनने त्यांना आतमध्ये आणलं मग तो फॅसिलिटेटेड डिफ्युजन. राईट, फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन व्हाया द प्रोटीन चॅनल. आणि सिंपल गेलं तर ते सिंपल डिफ्युजन. इथे जर प्रोटीन चॅनल मधनं हे मॉलिक्यूल गेले तर ते फॅसिलिटेटेड डिफ्युजन. परत, द डिफ्युजन ऑफ एनी सबस्टन्स अक्रॉस अ मेम्ब्रेन ऑल्सो डिपेंड अपॉन इट्स सोल्युबिलिटी इन लिपिड्स. Substance soluble in lipid diffuse through membrane faster. का? Why? Substance soluble in lipid diffuse through the membrane faster. कसं काय?
परत हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स, तो जर स्टिरॉइडल असेल, जो सबस्टन्स मेम्ब्रेन मध्ये जाणार आहे त्याचं पण नेचर जर लिपिडिक असेल तर लिपिड मधनं तो फास्ट जाईल. आणि सबस्टन्स विच इज वॉटर सोल्युबल हायड्रोफिलिक इज डिफिकल्ट टू पास थ्रू द मेम्ब्रेन, तो मेम्ब्रेन मधनं पास होणं त्याचं डिफिकल्ट होईल. राईट. ओके, करायचं पुढे. सो देअर मुवमेंट हॅज टू बी फॅसिलिटेटेड. कोणाची मुवमेंट? जे हायड्रोफिलिक मोइटी, शेवटचं काय होतं इथे? हायड्रोफिलिक मोइटी. जसं आपलं हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स होतं हो ना सेल मेम्ब्रेन वरचं, कारण तो वॉटर सोल्युबल होता, त्याला आतमध्ये जाणं डिफिकल्ट होतं. मग त्याचं डिफ्युजन करायला त्याला फॅसिलिटेट करायला लागेल, त्याला आतमध्ये घेऊन जायला लागेल. मग कोण घेऊन जाणार? जे मेम्ब्रेनवर असलेले प्रोटीन्स आहेत, इथे जे प्रोटीन चॅनल तयार करतायत ते त्याला आतमध्ये घेऊन जातील, त्याला प्रोटेक्ट करतील. चल बाबा तुला प्रोटेक्ट करतो आणि आतमध्ये घेऊन चल. सो मेम्ब्रेन प्रोटीन प्रोव्हाइड साइट ऍट विच सच मॉलिक्यूल क्रॉस द मेम्ब्रेन. मेम्ब्रेनवर असलेले प्रोटीन. सो जे हायड्रोफिलिक सबस्टन्सेस आहेत त्यांची डिफ्युजन शुड बी फॅसिलिटेटेड. कळतंय का मीच बोलतीये? सो लिपिड आणि मग हे मेम्ब्रेन प्रोटीन. See the membrane protein which will facilitate the diffusion. So membrane protein काय कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट सेट करताय का? नाही. कॉन्सन्ट्रेशन ऑलरेडी बाहेर आहे, ते फक्त फॅसिलिटेट करताय. So it is a diffusion from higher concentration to lower concentration. Right? So it is a diffusion from higher concentration to लोअर कॉन्सन्ट्रेशन. इट इज जस्ट फॅसिलिटेटिंग. त्याला आतमध्ये घुसता येत नाहीये, पहारेदार आहेत लिपिडचे, म्हणून मग तो त्याचा फ्रेंड त्या दारावर बसलेला आहे, गेटकीपर आहे, तो म्हणतो चल मी तुला घेऊन जातो, तो तुला भीती नाही. ओके. सो त्या मॉलिक्युलचं कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट बाहेरच पाहिजे, बाहेर हाय कॉन्सन्ट्रेशन, तिकडनं तो आतमध्ये येऊ शकत नाही, म्हणून त्याला प्रोटीन हेल्प करतात. And but this is again without the expenditure of energy. Why? Because it is passive. So you get question. Falling is a passive type of diffusion. So simple diffusion and facilitated diffusion are passive transport. NCERT side ला लिहून ठेवा. Simple diffusion and facilitated diffusion both are passive. Both are passive type of diffusion. सिंपल डिफ्युजन अँड फॅसिलिटेटेड डिफ्युजन दोघांचं मेकॅनिझम सेम आहे. काय कळलं मला सांगा सिंपल आणि फॅसिलिटेटेड मध्ये? फॅसिलिटेटेड मध्ये प्रॉब्लेम आहे, सेल मध्ये डायरेक्ट जाऊन नाही शकत, मग त्याची सोल्युशन एक सर्टन प्रोटीन्स लागतात जे त्यांना आतमध्ये घेतात. कोण असतात असे? जे हायड्रोफिलिक आहेत. जे लिपिडिक आहेत ते त्यांची जाते, त्यांचं सिंपल डिफ्युजन होऊन जाईल.
हा, जे हायड्रोफिलिक आहे, जे वॉटर सोल्युबल आहे, म्हणून आपला मेम्ब्रेनवर रिसेप्टर होता ना, HRC कॉम्प्लेक्स वॉज ऑन मेम्ब्रेन, राईट. Facilitated diffusion cannot cause net transport of molecule from low to higher concentration. Cannot cause net म्हणजे तो हाय लो कडनं हाय कडे जाणार नाही, लो कडनं हाय कडे तो जाणार नाही. गेटिंग दिस? तो फक्त हाय कडनंच लो कडे जाईल विथ द हेल्प ऑफ प्रोटीन चॅनल. म्हणजे डिफ्युजनचं पहिलं सेंटेन्स फ्रॉम इट्स हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन, फ्रॉम द हायर कॉन्सन्ट्रेशन टू द लोअर कॉन्सन्ट्रेशन. म्हणून तो लो कडनं हाय कडे जाणार नाही, हाय कडनंच लो कडे जाईल थ्रू द चॅनल, थ्रू प्रोटीन चॅनल. So will you be able to define simple diffusion and facilitated diffusion? Does the transport will depend upon the size of the molecule? Yes or no? Yes. Size छोटी तर diffusion जास्त आणि size मोठी तर कम. Okay. So simple diffusion त्याचा ट्रान्सपोर्ट रेट हायर असेल आणि फॅसिलिटेटेडचा जनरली सॅच्युरेशन पॉइंट पर्यंतच तो इन्क्रीज होईल. ओके, इट विल कीप ऑन इन्क्रीजिंग टिल इट अटेन्स द इक्विलिब्रियम. तर हे एक सिंपलचा ग्राफ, नाही काढला तरी चालणार आहे. Transport through protein channel, but from its higher to lower concentration only, without expenditure of energy. So this is called as a transport saturation. कमी मोठा मी शुगरचा मोठा असा गोळाच टाकला तर त्याला मेल्ट व्हायला किती वेळ लागेल, हो की नाही. वेरेस पावडर टाकली किंवा ते शुगर फ्री सोल्युशन पण येतं आजकाल, ते डायबिटीसचे लोक घेतात, ते तर लगेच. So what is a transport saturation? Baga, this is a transport saturation. So write down the definition. Transport rate reaches maximum when all of the protein transporters are being used. Membrane वर 10 protein transporters आहेत आणि त्याच्यातले 2च यूज केले तर मग डिफ्युजन कमी होईल की नाही. पण 10चे 10 पण केले म्हणजे त्याचं सॅच्युरेशन पॉइंट अचीव झाला. सो दॅट इज द ट्रान्सपोर्ट सॅच्युरेशन. इथे ना बघ ना, ट्रान्सपोर्ट रेट रिचेस मॅक्झिमम व्हेन ऑल ऑफ द प्रोटीन ट्रान्सपोर्टर्स आर बीइंग युज्ड. So that is a transport saturation. चला या properties. Facilitated diffusion is very specific. Specific molecules are only carried out by specific protein. It is very sensitive to inhibitor which react with protein. Inhibitor असेल तर मग तो transport करणार नाही. So it is very sensitive to inhibitor. जो प्रोटीनशी रिॲक्ट करून टाकतो त्याच्यामुळे ते ब्लॉक करून टाकतो तो आणि डिफ्युजन होऊ देत नाही. ठीक आहे.
प्रोटीन फॉर्म चॅनल, जसं इथे दिसतंय बघा, प्रोटीन इज फॉर्मिंग द चॅनल, इथे आहे तिथे आहे. दे आर फॉर्मिंग द चॅनल टू टेक द सबस्टन्स इन. हे सगळे व्हायलेट कलरचे, देन दे आर कमिंग इन. सो दे आर फॉर्मिंग द चॅनल टू टेक द सबस्टन्स इन, राईट. Some channels are always open and others can be controlled. बाकीच्यांना कंट्रोल केलं जातं, पाहिजे तेव्हा ओपन पाहिजे तेव्हा क्लोज केलं जातं. बाकीचे काही चॅनल्स दे आर ऑलवेज ओपन. ओके. ओके चलो. पोरीन चॅनल्स आर, एनसीईआरटी ने म्हटलंय तिकडे हायलाइट करा. Porins are the protein that form large pore in the outer membrane of. हे porins are a specialized protein that form the huge pore on the outer membrane of plastid, mitochondria and some bacteria. And this protein allow molecule up to the size of small protein to pass through. कळतंय का अर्थ आहे याचा? छोट्या प्रोटीनच्या साईज एवढे मॉलिक्यूल जरी आले तरी ते त्यांना पास होऊ देते. आता हा एक प्रोटीन आहे, हा एक प्रोटीनचा मॉलिक्यूल आहे. ओके, हे सगळ्यात स्मॉलेस्ट प्रोटीन आहे, राईट. आणि हा मॉलिक्यूल आपल्याला पास करायचा आहे. आता हा आता कंपॅरेटिव्हली बिगर मॉलिक्यूल झाला, पण हे प्रोटीन, हे जे पोरिन्स आहेत ना, ते पोरिन्स ह्या साईज म्हणजे हा स्मॉल प्रोटीन आहे आणि हा ऍक्च्युअली मॉलिक्यूल आहे जो पास करायचा आहे आपल्याला. पण तसा तो पास होणार नाही, पण ह्या पोरिन्स मुळे हा मोठा जरी मॉलिक्यूल असेल तरी तो पास होऊ शकतो. ओके, सो दॅट कॅन पास बिकॉज ऑफ these porins, राईट. सो हे महत्वाचं. पोरिन चॅनल कुठे असतात माझ्या एनसीईआरटीत मी हायलाइट केलेलं आहे, म्हणजे कधीतरी क्वेश्चन त्याच्यावर आलेला आहे. कुठे कुठे हे पोरिन चॅनल प्रेझेंट असतात. एनसीईआरटी पेज नंबर 177, एनसीईआरटी. आउटर मेम्ब्रेन ऑफ प्लास्टिड, माइटोकॉन्ड्रिया. प्लास्टिड म्हणजे कोण? व्हॉट डू यू मीन बाय प्लास्टिड्स? क्लोरोप्लास्ट, क्रोमोप्लास्ट, ल्युकोप्लास्ट आर द प्लास्टिड्स. तुला तिथे प्लास्टिड माहित नसेल तर क्लोरोप्लास्ट, chromoplast and leucoplast are the plastic. किंवा बॅक्टेरिया मध्ये पण. आणि म्हणून मग काही काही मॉलिक्यूल जे मोठ्या साईजचे आहे ते सुद्धा आतमध्ये जाऊ शकतात. हायलाइट करा ते सेंटेन्स एनसीईआरटी. येस, चलो नेक्स्ट. हे पण एनसीईआरटी आहे. Extracellular molecule, the transport protein and release a molecule inside. For example, water channel made up of 8 different types of aquaporine. Water channel. Okay. One of the example for porine is water channel. आणि वरची जी डायग्राम दिलेली तुमची फॅसिलिटेटेड डिफ्युजन, एनसीईआरटी पेज नंबर 177, ही जी डायग्राम आहे दॅट इज अ डायग्राम फॉर ॲक्वापोरिन. बघा 8 आहेत ते, बघा आहेत 1 2 3 4 5 8 नाही जास्त, ठीक आहे.
ठीक आहे, but that is made up of 8 different aquaporins. Aqua is water. Porins are the channel. Right? So these are the aquaporins. Okay. Extracellular molecule bound to the transport protein. जे काही आहेत मॉलिक्युल्स एक्स्ट्रासेल्युलर मॉलिक्युल येते ते ह्या चॅनलला बाइंड करतात आणि तो रोटेट करून त्यांना आतमध्ये फेकतो. That is the role of this aquaporin. Okay. आणि हे आपण आता उद्या करू. पॅसिव्ह युनिपोर्ट, सिम्पोर्ट आणि अँटीपोर्ट्स.